आणि मग मी विजाला अप्लाय केलं. सगळ्यात पहिला माझाच विजा आला. कारण कदाचित लास्ट इयर मी बार्सिलोनाला आयर्नमॅनला गेले होते, ते होतं. पूर्वी 1-2 वेळा फिरायला गेले, ती हिस्ट्री होती. सो माझा फर्स्ट विजा पण आला. बाकीच्यांचा विजा येतोय, रिजेक्ट होतोय, टाईम लागतोय. मग ते कुठं पॉझिटिव्हिटी यायला लागतं, नॉरे कोणाचं होत नाही, आपलं झालं. मग तरी पण पुढे दिवस गेले. मग आमच्या इकडे खूप काम चालू झालं, इव्हेंट्स चालू झाले. माझं नाहीच होतं, त्यामुळे ट्रेनिंग 0. फार तर काय, वसई शॉप टू विरार शॉप किंवा विरार शॉप टू बोईसर शॉप, एवढं सायकलिंग, एवढंच काय ते माझं. आणि एकदा पुणे मुंबई, एकदा मुंबईवरनं पुण्याला सायकल. अख्ख्या इव्हेंटच्या ट्रेनिंगमध्ये एवढं सायकलिंग केलं. लोक जिथे रोज ट्रेनिंग करत होते, मी एवढंच. देन समडे की माझी मुलगी म्हणाली, अरे कोणीच नाही जात आहे बघ, आता रजिस्टर केलं, विजा केला, सगळंच केलं, जा. मग म्हणलं चला जाऊया. म्हणून 8 दिवस आधी विचार केला आणि जायचं ठरलं. सो काही तयारी नाही, काय न्यायचंय बरोबर, सायकलवर काय कॅरी करू शकतो, काय लागतंय, कशाचं कॅल्क्युलेशन नाही, रूट मॅप डाउनलोड नाहीत. माझ्याकडे जे 2 त्याचा ॲक्च्युली रूट महत्त्वाचा आहे, कारण त्यांचा रूट फॉलो करणारे, बाकी तुम्ही काहीच नाही माहिती तुम्हाला. अदरवाईज तो रूट नाही फॉलो केला तर तुम्ही इव्हेंटच करू शकत नाही. तोही माझ्या मोबाईलमध्ये नाही किंवा माझ्या वॉचमध्ये नाही, कशामध्ये नाही. दिल्लीला माझा एक मित्र राहतो, त्यांनी गार्मिनचा पुढच्या लेवलचा बाईक कम्प्युटर मला पाठवून दिला. तो जायच्या आधी 2 दिवस पोचला, त्याच्यात रूट टाकू नाही शकले, माझ्या वॉचमध्ये नाही. मी तिथं पोचल्यानंतर इव्हेंटच्या आदल्या दिवशी माझ्या रूममध्ये 5 जण वेगळ्या देशाचे होते. त्यांना विचारलं, तुम्हाला माहिती आहे का हे फाईल्स कशा अपलोड करायच्या, रूट मॅप अख्खा? तर तो म्हणाला हो. त्यांनी मला 2 रूट, 7 रूट होते टोटल, 9 रूट होते टोटल. त्यातले 2 रूट त्यांनी मला माझ्या वॉचमध्ये अपलोड करून दाखवले आणि म्हणाला असेच करत राहा. आणि मग निम्मे अपलोड झाले, मी बाकी काही बघितलं नाही. अशा प्रकारे माझा तो, म्हणजे एव्हरीवन विल सरप्राईज की तुम्हाला रूट माहीत नाहीये, की ते एलिव्हेशन नक्की माहीत नाही, ऐकून आहे तेवढं. कुठली कंट्री आहे ती, डेन्मार्क नाही आहे यावर्षीची, गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी पोलंड हे पण मला माहीत नाही. अशा ह्याच्यामध्ये मी पोचले आणि मग खरं ॲडव्हेंचर सुरू. पहिला दिवस तिथून फ्रान्समधनं तुमची सुरुवात होते ना, इटलीमधून. तर इटलीमधून पहिला दिवस किती किलोमीटर जायला लागला आणि कुठपर्यंत, त्याच देशामध्ये किती किलोमीटर गेलं पहिला दिवस? इटलीमधून फ्लॅग ऑफ झाला. इट वॉज युनिक. तिथले मस्त, खूप छान एक्सपिरियन्स होता. आणि टिल डेट सगळं छान होतं. पहिल्याच दिवशी आम्ही टार्गेट ठरवलं, मी काय ज्या दोघांनी ट्रेनिंग केलंय ना पुण्याच्या, जे आणि मी बरोबर गेले, त्यांचं टार्गेट 225 किलोमीटर आणि 2000 का 2500 मीटर एलिव्हेशन का 3000, मी तेही वाचलं नाही. ते माझं टार्गेट. काय माझं असं काही टार्गेट नाही, त्यांचं जे ते माझं. त्यांनी जिथं हॉटेल बुक केलं तिथं मी हॉटेल बुक केलं. पहिला, दुसरा, तिसरा दिवस त्यांनी जे केलं ते सगळं मी पण केलं. ते म्हणले मॅडम इथं केलं, मी म्हणलं ओके तुझं लोकेशन पाठव, मी पण बुक करते, बाकी काहीच नाही. सो त्यांचं ट्रेनिंग होतं, त्यांचे इक्विपमेंट होते, त्यांची तयारी होती, माझी खरंच नव्हती. सो पहिल्या दिवशी त्याच्यामध्ये रूट नीट नव्हते, तरीही मी बरोबर चाललेले. पहिला दिवस, दुसरा दिवस व्हेरी चॅलेंजिंग. खूप पाऊस चालू झाला तिकडे, ते एक नवीन चॅलेंज. आणि इतके अपडाऊन, तरी पण माझं एकच आहे की मी चालू केलं ना की मी सॅडलवर बसले ना एकदा की मी उतरत नाही. सो लोकांनी किती फास्ट मारू देत, मी नॉनस्टॉप चालवत राहील. समोरच्याला वाटेल की कशी आली, पण मी पोहोचेल. सो मी त्या लोकांना भेटले पण. संध्याकाळपर्यंत आम्ही बरोबर होतो. ते किती पुढे गेले तरी ते जेव्हा थांबलेले असायचे मी पोचायचे. आणि संध्याकाळी मी बरोबर चालले होते, मला एक गाडी चालणारी मुलगी भेटली तिकडची आणि तिने मला सांगितलं की ना 2 लोक तुमच्या बरोबर होते ना इंडियन, म्हणजे त्यांच्या भाषेत बोलले, इंग्लिशमध्ये. तर मी म्हटलं हो. तर ती म्हणाली ना तुम्ही सरळ चाललाय ते तिकडे नाही ना, असं फिरून गेले. मी म्हणाले नाही, मला माहिती, माझ्याकडे रोड बरोबर दिसतोय. ती म्हणाली नाही, आय एम टेलिंग यू राईट, आय सॉ बोथ ऑफ देम. तिने कदाचित आमच्या तिघांना बरोबर बघितलं असेल. तर ते म्हणाले आणि मी जे तिथून वळून गेले आणि नंतर माझ्या लक्षात आलं की ते खालून एक रोड आहे, ते तिकडून गेले, मी डायरेक्शन बदलली. जी दिसत होते ती लक्षात नाही आली. जेव्हा तुम्ही वॉचवर बघता ना तेव्हा ते खूप पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवतं तुम्ही चुकलाय. आणि जेव्हा जीपीएक्सचा एक मॉनिटर कम्प्युटर येतो ना तो तुम्हाला आधी सांगतो त्या मानाने कंपॅरेटिव्ह. आणि तिथं ते चॅलेंज होतं की ना ते पटापट डायरेक्शन बदलायचं. मग मी एका रूटला गेले, तिथून फिरून माघारी यायला मला 20 किलोमीटर फिरून यायला लागलं. त्याच्यामध्ये आमची चुकामुक झाली.
मग रात्री तरी पण मी एका ठिकाणी थांबले, काय करायचं बघत होते. तेव्हाही मी रस्ता चुकले होते. 5-10 किलोमीटर एक इंडियन भेटला पंजाबी. तो म्हणाला इकडे कुठे चालले. मी त्याला सांगितलं असं असं. तो म्हणला हे त्याच्यात येतच नाही, तुम्ही त्याच्यात येतच नाही. मी परत रिफ्रेश करून बघितलं तर 10 किलोमीटर पुढे आले होते, पाऊस येत होता. मग तो म्हणाला मागे जा परत. तिकडं गेले आणि त्या गावातून चालू केलं. तोपर्यंत अंधार झाला. आता काय करायचं. आणि मला लागली 8 वाजेपर्यंत काही नाही वाटलं. 8:30-9 वाजले की लागली भीती वाटायला. पहिल्या दिवशी तर वाटायला लागलीच की अंधार पडला. पुढचं आणि एक स्टोरी ऐकली होती मी पूर्वीच्या लोकांची. तिथे ना म्हणे 50-50 किलोमीटर स्टे मिळत नाहीत, हॉटेल मिळत नाही. पण आता जर आपण हे गाव सोडलं एवढं मोठं तर 50 किलोमीटर, बापरे. आणि हे सारखं अशा खालीवर. त्यात माझी तयारी नव्हती. म्हणजे माझ्या सायकलचा कॅसेट आहे ते 30चं आणि तिथे खरं पाहिजे खूपच मोठं. आणि ते मी काही कॅल्क्युलेट केलं नव्हतं. जायच्या वेळी लक्षात आलं तेव्हा बघितलं तर माझी सायकल खूप हेवी मधली आहे, स्पेशलाइज चांगला ब्रँड आहे, रेसिंगची आहे. त्यामुळे हा इव्हेंट वेगळा आणि तो इव्हेंट वेगळा. ही आयर्नमॅनसाठी घेतलेली. सो त्या चॅलेंजमुळं ना बाकीच्यांना जो क्लाइंब कम्प्लीट करायला 15 मिनटं लागले तर मला त्याला 20-25 मिनटं लागणार. त्यांना अर्धा तास लागत असेल तर मला पाऊण तास लागणार. सो तो एक रेशो मॅच होणार नाही पटकन. मग मला एक जण मी म्हटलं आता काय करायचं. हे सगळं एलिव्हेशन करत आपण किती वाजता रात्री पोहोचेल. पुढचे 70 किलोमीटर उरलेले अजून आणि एवढे सगळे अपडाऊन. तो दिवस खूप चॅलेंजिंग होता. तर मला एक इंडियन भेटला आमच्या ग्रुपमधला. मग त्याला म्हणलं अरे अच्छा हो गया मिल गया, रुको रुको अभी मैं चलाऊंगी. तोपर्यंत मी हॉटेल शोधत होते आणि मग म्हटलं त्याला चल बरोबर चालवू. मग तिथून आम्ही निघालो. 10 किलोमीटर चालवले. त्याच्यानंतर मला लक्षात आलं की खूप अपडाऊन आहे आणि त्याला खूप थांबायला लागतंय माझ्यासाठी. म्हणजे मला अपडाऊन चालवण्याचा प्रॉब्लेम नाही, मी रात्रभर चालवेन. पण आपल्यासाठी जो थांबतोय त्याला मेंटल स्ट्रेस किती येईल. म्हणजे मी 70 किलोमीटर होतं, मी 10 चालवलं. त्याच्यानंतर अजून 5 पर्यंत होता, थांबत आला. मग म्हणलं इट इज व्हेरी डिफिकल्ट. त्याला म्हणलं ना मैं आज रुकने वाली हूँ तुम जाओ. तर तो म्हणला नाही मैं रुकता हूँ तुम चलो, आप चलो. म्हणलं नॉट पॉसिबल. म्हणलं इथं कुठं थांबणार. मी म्हणलं इथे एक बंगला दिसतोय, त्याला एक गार्डन दिसतंय. रात्रीचे 11 वाजून गेलेत. सो मी इथंच थांबते, तुझा मी बघेन. आणि मी तिथंच थांबले. त्यांच्या गार्डनमध्ये सायकल लावून. तिथं पहिल्या दिवशीचा माझ्या जर फोटो व्हिडिओ छान आहे. आणि मग मी तिथं थांबले. किती अंधार होता, पाऊस पडत होता. त्याचं एक छोटंसं त्यांनी असं ते बेंच आणि त्याच्यावर शेड होतं, तिथं बसले. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा मी ते चालवून गेले ना 55 किलोमीटर, माझ्या लक्षात आलं की बरं झालं मी थांबले होते. एवढं एलिव्हेशन एवढं करून ना सकाळी पोचलो असतो. तोच माणूस रात्री 3-3:30ला पोचला. मी असते तर 5-5:30 म्हणजे दुसऱ्या दिवशी किती फ्रस्ट्रेट झाला असता तो. माझं ठीक आहे, त्याचं किती फ्रस्ट्रेशन झालं असतं. कारण तो म्हणाला मी हॉटेल बुक आहे तिथपर्यंत जाणार आहे. ते हॉटेल जे सोडलं ना त्याच्यानंतर कधी मी माझे बुकवाले हॉटेल नाही पकडू शकले. 3 दिवसाचे हॉटेल जे सुटले. मी म्हटलं इथनं पुढे मुलीला माझ्या हॉटेल बुक नाही करायचे, संध्याकाळी ठरवायचं हॉटेल शोधायचं, कुठलं हॉटेल शोधायचं. बरोबर. सो दॅट वॉज चॅलेंजिंग डे स्टार्ट टू एंड. मी त्याला नाव देते सिंदबाद की सफर. तशी स्टोरी झाली. आणि हे पूर्ण जो रूट तुम्ही केला सेल्फ सपोर्टेड, त्याच्यामध्ये अशा तुम्हाला कधी अडचणी आल्या की आता तुम्ही जसं म्हणाला हॉटेल मिळणं, आणि आपल्या देशात आपल्या सगळं माहिती असतं की एवढ्या किलोमीटर, युरोपमध्ये कसं फार विरळ वस्ती असल्यामुळे हॉटेल पण जवळजवळ नसतात. तर ते तुम्ही कसं प्लॅन केलं मग? म्हणजे कुठे आज कसं इव्हेंट करायचं, आज इथून 50 आधी शोधायचे का, की हॉटेल किती किलोमीटरवर आहे, त्याचं कसं? हे सगळं शोधायला मी सगळे ठेवले होते पण सगळं फेल. कारण ना क्लाइम्स तिथले वेगळेच होते. ॲक्च्युली इझी होते. जर मनाली लेह ज्यांनी केलं मी विचार करून केलं त्याच्यासाठी तो इझी. पण ज्या कंडिशनमधून माझं जे सगळं सामान होतं ना ते खूप विचित्र होतं की रेसिंगच्या बाईकला ना तुम्ही खूप सारे अटॅचमेंट नाही लावू शकत. त्यामुळं ना जे काय बांधलंय ना, खूप पाऊस पडल्यावर ते सगळं भिजणार, ते येणार, टायरला टच होणार, परत मी उतरायचं, परत ते सगळं टाईट करायचं, परत निघायचं. त्याच्यामुळे जो टाइम लागत होता ना दॅट वॉज डिफरंट. आणि तुम्ही अप करता आणि मग जेव्हा डाऊन करता ना, आपला ठीक आहे तुम्ही चालवत जाताय, नॉनस्टॉप वेळ लागतोय, तो पण तुम्ही कव्हर करा. डाऊनला जो मिळतोय ते परत येणार तुमच्या सायकलला, ते घासणार किंवा कुठंतरी पुढे बांधलंय, साईडला बांधलंय कुठेतरी, ते कुठेतरी अडकणार. त्यावेळेला तुम्ही तो क्लाइमचा पण मजा नाही येऊ शकत. डाऊनचा जो काय टाइम वाचेल काहीच नाही. सो तुमचा प्लॅन हा 0 येईल. इथे काय आहे ना, जे काय वाढून ठेवलंय ना ताटात तेच मॅच करायचंय.
ॲक्च्युली देर इज अ प्रॉब्लेम. युरोपियन लोकांचं कसं असतं ना, त्यांच्याकडे ना सगळ्या खूप छान बॅग्स मिळतात प्रत्येक टाईपच्या, सगळं त्यांचं ना परफेक्ट असतं. बरोबर. मग तुमचं जर हे सामान आहे ना सगळं परफेक्ट असेल ना, मग तुम्हाला चिंताच नाही कशाची. बरोबर. की तुमच्याकडे एक स्लिपिंग बॅग आहे, एक टेंट आहे, खाण्याचं सगळं साईडला व्यवस्थित आहे, तुमचे रेनवाले गिअर्स चांगले आहेत, विंटरवाले गिअर चांगले आहेत, देन यू डोंट हॅव टू थिंक. बरोबर. मग तुम्हाला हॉटेल पण लांब शोधायचे नाही, जिथं थांबलाय तिथं टेंट लावला, थांबले, संपले. सो हे सगळं नसल्यावरचे जे आहेत ना, सो माझे प्लॅन इज नथिंग. चालवाय जसं त्या दिवशी पोहोचेल तसं, ज्यावेळी माझी जी मेंटल कंडिशन आहे आणि मला वाटेल की आता स्टे पाहिजे त्याच्यावर डिपेंड आहे ॲक्च्युली. नाहीतर एव्हरीथिंग वॉज इझी. आज जर मला कोणी म्हणलं ना, तर मला माहिती आहे सगळं, हा इव्हेंट आय गॅरंटी की मी हा 15-16 दिवसात करू शकतो. पण आज मी ते सगळं तयारी केल्याशिवाय जाणारच नाही ना. बरोबर. त्यावेळेला ना ट्रेनिंग आहे, ना इक्विपमेंट आहेत, ना गिअर्स आहे, बरोबर, ना तुम्हाला माहिती नाही, प्रॉपर सायकल पण नव्हती तुमच्याकडे. सो इट इज एव्हरीथिंग डिफरंट. मी तिथं सगळीकडे दाखवायची सायकल की मला अरे याला ना फ्रंटला हे पाहिजे, बॅकला हे पाहिजे आणि हे पाहिजे आणि हे ना मला काही पण चालेल, खर्च करेन मी. ते म्हणायचे माय दिस इज व्हेरी गुड बाईक बट दिस इज फॉर रेसिंग. यू कांट डू. कार्बन बाईकला तुम्ही एक होल पण नाही करू शकत, तुटून जाईल. सो हा डिफरंट आहे. आणि तिथं पोचल्यावर तुमच्याकडे ऑप्शन नाही. बरोबर. आणि मेन कंडिशन काय असते की इथपर्यंत पण ठीक आहे, त्याच्यामधले चॅलेंजेस तुमचं GPX रूट नीट डाउनलोड नाही आहे. मी एक तिसऱ्या दिवशी लुडविसबुर्गला पोचले सकाळी 6:30ला. त्या दिवशी एका पॉईंटवरनं सुरू करून पोचायचं होतं. मी 5 तास रूट चुकण्यात घालवलाय. म्हणजे मी एका रूटला जायचे, तुम्हाला जे ट्रॅकर आहे ना, तो तुमचे सगळे लोक ओळखीचे फॉलो करू शकतात की तुम्ही कुठं आहात आणि त्यांनी दिलेल्या रूटवर आहात का ते पण बघू शकतात. मला कंटिन्यू काही 1 तासाने 2 तासाने फोन यायचा की तो चुकीच्या रस्त्यावर आहे, परत ये. मी परत तिथंच यायचे. त्या दिवशी मी 6:30ला निघालेले, 12 वाजेपर्यंत जाये 40 किलोमीटर दोनदा आणि शोधण्यात वेळ घालवला. काय माहिती काय झालं होतं, पण रॉंग डायरेक्शन, रिव्हर्स डायरेक्शन इतकं केलंय. त्याच्यानंतर एक सायकलचा किरकोळ प्रॉब्लेम झाला, तो कोणीतरी मला फ्री करून देतो म्हणून मी 40 किलोमीटर उलटी गेली. सो या सगळ्या गोष्टींमध्ये वेळ गेला. आणि सुरुवातीला एवढा खर्च असतो, हा आपण मेंटली प्रिपेअर नसतो. त्याच्यानंतर इतकं युज होऊन जातो की आपण काही विचार नाही करत. पण पहिले काही दिवस हा आपल्या लोकांच्या तरी मेंटल प्रिपरेशनमध्ये पण जातात. ज्यांना पहिलं माहिती आहे ना, स्टडी केला त्यांना ते माहिती आहे. मी काही स्टडीज केलं नव्हतं ना, फार काही वाचलं ना ऐकलं. त्यामुळे हे माझे प्रॉब्लेम आहेत, याच्याशी कोणाचा काही संबंध नाही आहे. जेव्हा मी सांगतानाही सांगेन, हा रूट खूप सुंदर आहे, करण्यासारखा आहे, खूप न धावता पाहण्यासारखा आहे, आरामात करू शकेल. बट हॅव टू ट्रेन, मस्ट हॅव इक्विपमेंट्स अँड सम. त्याची रूट कसं, त्याच्यावरती हॉटेल्स कसे शोधायचे, काही सायकलला प्रॉब्लेम आला किंवा खाण्यापिण्याचं काही आहे ते मॅप रिडिंग यायला पाहिजे. हे सगळं तुम्ही काही 4 महिने आधी प्रिपेअर केलं तर इट इज व्हेरी इझी. माझे हे म्हणजे माझ्यासाठी हे सिंदबादची सफर आहे, सगळ्यांसाठी नाही आहे ना. सो दिस इज समथिंग. आणि मग जे चालू झालं, पण माझ्यासाठी समथिंग डिफरंट एक्सपिरियन्सेस. मला खूप लोकांनी होस्ट केलं जेव्हा मी हॉटेल्सला नाही पोचू शकले किंवा जवळपास अवेलेबल नव्हते. जर्मनीमध्ये मी असं ऐकून होते की जर्मन लोक फारसे इंटरॅक्ट नाही होत, बोलत नाही, काही नाही. मला 3 ठिकाणी जर्मन लोकांनी होस्ट केले त्यांच्या घरात. मी व्हिगन आहे, म्हणजे मी जैन आहे, त्यामुळे मी ते फॉलो करते. तर मी व्हिगन आहे सांगायचे, मग त्यांना काय कळणार, कारण त्यांच्याकडे अन्न पण व्हेज असतं. सो त्यांना हे सांगितल्यानंतर त्या लोकांनी माझ्यासाठी व्हिगन डिनर, व्हिगन ब्रेकफास्ट, त्याच्यानंतर जाताना मला काहीतरी बरोबर देणं, हे सगळं केलंय. म्हणजे एका ठिकाणी तर माझे सगळे कपडे भिजलेले, अंगावरचे पण माझ्या बॅगमधले पण. जर्मनीमध्येच फर्स्ट जेव्हा मला कोणी होस्ट केलं, पुढचं 45 किलोमीटर लांब आहे, मी माझ्या मुलीने बुक केलेला स्टे. खूप अपडाऊन आहे आणि माझ्या सायकलचं ते सारखं मॅच होत नाही आहे, सगळं भिजलेलं आहे, अजूनही पाऊस चालू आहे. मी स्टे शोधत होते, जवळपासच्या लोकांना विचारते की आजूबाजूला काही आहे का हॉटेल किंवा काही, या नाही पुढच्या गावात. ते म्हणाले इथं कुठंच काही नाही. म्हणून तर मुलींनी 45 किलोमीटर लांब केला होता ना स्टे. रात्रीचे 8-9 वाजून गेलेत, अंधार पडला, आता काय करायचं. सो त्यावेळेला एक मुलगी आली आणि ती मला म्हणाली की शुड आय होस्ट यू.
नाही होस्ट यू नाही, यू कॅन स्टे विथ मी. आय सेड व्हाय, कारण माझ्या डोक्यात तिथले लोक का असंच. ते म्हणाले बिकॉज आय कॅन होस्ट यू. मग मी म्हणलं व्हॉट शुड आय पे इन रिटर्न, आय गिव्ह इन रिटर्न. तर ती म्हणाली नथिंग. तरी पण मग तर आपण आणखीच जरा हे होतो, कारण ना पूर्वी ऐकलेलं की हे जर्मनीत आलं होतं, पण इटलीमध्ये असं ऐकलेलं की इटलीमध्ये वेगळे एक्सपिरियन्सेस येतात, कारण तिथं बाकीचा क्राऊड पण खूप आहे, चोऱ्या माऱ्या होतात. सो मी त्या मेंटॅलिटीत म्हणलं व्हाय. देन शी सेड की बिकॉज आय एम ॲथलीट अँड फ्रॉम लास्ट वीक, last 2-3 days I am seeing की so many like cyclists are going and then I asked them, त्यांनी मला सांगितलं की असं काहीतरी इव्हेंट आहे, मग एवढे लोक जात आहेत, सो आय वुड लाईक टू होस्ट यू. आणि त्यांच्याकडे असं असतं की प्रत्येकाला राहायला वेगळी रूम लागते. तर तिच्याकडे 2 रूम होत्या, तर तिचा छोटासा मुलगा आहे, तर ती म्हणाली तो माझ्या नवऱ्याकडे गेलाय, तर त्याच्या रूममध्ये तू राहू शकते. म्हणजे त्यांच्याकडे एका रूममध्ये असं नाहीये, त्यांच्याकडे तशी सायकोलॉजीच आहे, तर माझ्याकडे एक्स्ट्रा जागा आहे, तर मी तुला होस्ट करू शकते. तिच्या घरी गेले, मग तिचा सेटअप बघितला, तर तिने 5 वेळा आयर्नमॅन 12 तासाच्या आत केलं होतं. आपल्या इंडियात अजून 12 तासाच्या आत करणारी लेडी पण नसेल. सो इतकी होती तिच्याकडे. 5 ना 10 लाखाच्या बाईक होत्या, त्यासाठी वेगळे वेगळे इक्विपमेंट. शी इज व्हेरी गुड ॲथलीट, फेमस. मग तिने माझे सगळे कपडे सुकवले, सगळे स्वतःच्या स्वतः. तिचे सगळे कपडे मला वापरायला दिलं सगळं. मग दुसऱ्या दिवशी मला जाताना म्हणाली अरे तुझ्याकडं कार्बोरन्स पाहिजे, एनर्जी बार पाहिजे, जे काय मला पाहिजे ना तिने तिच्याकडचं दिलं. आणि म्हणाली की माझा छानपैकी फोटो बिटो काढला आहे, पाठवला, आणि म्हणाली की गुड लक म्हणून पाठवलं. माझ्यासाठी खूप छान एक्सपिरियन्स होता. अशा वेळी तुम्हाला कोणी सपोर्ट करणं इज व्हेरी बिग थिंग. फर्स्ट, सो दॅट वॉज फर्स्ट. त्यानंतर दुसरा तिसरा, एखाद्या बाईला लँग्वेज येत नव्हती, तिच्या मुलीनी मी 1.5-2 तास मी शोधतीये, नंतर तिने तिच्या मित्रांनी हॉटेल शोधले, आणि तरी पण होत नाही म्हणल्यावर तिच्या आईला जर्मन भाषेत सांगितलं, जिला इंग्लिश येतच नाही. आणि त्या बाईनी मला घ्यायला अंधारात, त्या फॉरेस्ट एरिया होता, तिथं काही मिळणार नव्हतं, 1 किलोमीटरवर ती रोडवर आली असेल, 500 मीटर काहीतरी, आणि त्या अंधारात ती मला घेऊन गेली रात्री 12 वाजता तिच्या घरी. बोलता पण येत नाही, लोकेशन बघत बघत, आणि मग घेऊन गेली. मग तिने लँग्वेज कन्व्हर्टर तिने डाउनलोड केला, आणि तिने माझ्याशी कॉन्व्हर्सेट केलं. म्हणजे माझं ना एवढं दमल्यामुळं माझ्याकडे होतं लँग्वेज कन्व्हर्टर, तरी ते वापरायचं पण माझ्यात एनर्जी नव्हती, कारण ते शोधण्यातच 2 तास 3 तास गेले होते. त्यावेळी तिने इतकं छान हे केलं ना की असं विसरू नाही शकत. ती म्हणाली की मी तुला कंटिन्यू फॉलो करेन, आणि माझ्यासाठी असं आहे की एवढं कोणी कसं चालवू शकतं 4000 किलोमीटर, आम्ही जर्मनीतून बाहेर नाही जात, आणि तू भारतातून येऊन एवढं कसं करते, असं जे तिचे एक्सप्रेशन्स होते ना, इट वॉज युनिक. आणि असेच 2-3 आले. एका माणसाने तर मला काहीच सापडत नाही म्हणून, एक हॉटेल 25 किलोमीटर लांब आहे, तर तो म्हणाला थांबा, त्याच्या मुलीला घरी सोडून, त्यांच्याकडे अशीच सायकल कुठं पण नाही ठेवू शकत, त्याच्या सायकलला गाडीला एक लावायची अटॅचमेंट आहे, त्याच्यातच सामान ठेवू शकतो, खूप मोठी, ती घेऊन आला. त्याच्यात माझी सायकल टाकली, 25 किलोमीटर लांब मला सोडलं. त्या लोकांनी आधी दार उघडतायत का पाहिलं त्या हॉटेलवाले, मग तो गेला. दुसऱ्या दिवशी मला माझा रूट 10 किलोमीटर लांब कुठून सापडेल हे शोधून दिलं त्याने, मग गेला. आणि त्याला मी आल्यावर मेसेज पाठवला, नंबरही घेतला नाही कोणाचा, त्यांनी पण माझा नाही. फेसबुकला त्यांनी फॉलो केलं, आणि तिथं मी लिहिल्यावर त्यांनी आल्यावर लिहिलं होतं की आय एम व्हेरी हॅपी, त्या तिघांनी पण, की यू हॅव डन इट. सो दिस इज समथिंग की विदाउट एनी एक्सपेक्टेशन, नॉलेज, एनिथिंग, लॉट ऑफ पीपल हेल्प. हे साधारण 3-4 देश लागतात तुम्हाला याच्यामध्ये जाताना. मग तुम्हाला सर्वात चांगला देश सिनरिक कुठला वाटला त्यातला? एव्हरीथिंग इज युनिक. प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. बट स्वीडन खूप छान आहे, पण खूप जास्त किलोमीटर आहेत, 2000 किलोमीटर कुठला देश चालवल्यावर शेवटी बास होतो. सो त्याचा तो युनिकनेस तोच बघून एक बास होतो. जर्मनी आपल्या आपल्या परीनं खूप छान आहे, बट व्हेरी चॅलेंजिंग इन टर्म्स ऑफ अप्स अँड डाऊन. ऑस्ट्रिया व्हेरी ब्युटिफुल, बट रेन अँड अप्स अँड डाऊन्स कंटिन्यू, इट इज चॅलेंजिंग. इटलीमध्ये खूप सुंदर सायकलचाच फक्त ट्रॅक आहे, टोटली तुम्ही हायवे बघत पण नाही इटली जर्मनीमध्ये कधीच. पूर्णपणे तुम्हाला असं कळणार नाही, एका सेकंदात तुम्ही कुठेतरी वळताय, एका सेकंदात कुठेतरी वळताय. मधूनच शहराच्या मधून गार्डन मधून जाल, मधूनच कुठल्या तरी नदी शेजारून जाल,
मधूनच कुठल्या तरी गावामधून, कुठल्या तरी चर्च शेजारून, असं त्यांच्याकडे टोटल टाईप सायकल्सच खूप छान बनवलेले. बरोबर. सो दॅट वॉज युनिक. पूर्ण सायकलचा ट्रॅक, पूर्ण सायकलचं. बाकी ठिकाणी सायकलचं होतं पण मिक्स मॅच होतं, मधूनच थोडासा गावातल्या गाड्या जातील. बट दिस बोथ कंट्रीज, आणि त्यांच्याकडे सायकलचं कल्चर पण खूप मोठं आहे, खूपच मोठं आहे. तुम्हाला असे ग्रुपनी लोक सायकलवर येताना दिसतील, जे सगळीकडे लगेज लावलंय आणि आपलं आपलं टुरिंग करतायत. तुम्हाला ते पण बघायला छान वाटतं. एक हे होतं ना, छान वाटायला लागतं, एक इन्स्पायर होतं. सो दिस बोथ ऑलरेडी एव्हरीथिंग इज ब्युटिफुल. इन टर्म्स ऑफ तुम्ही जेव्हा नॉर्वेला जाता तेव्हा नॉर्वेला मोस्टली फार लोक जाण्यात येत नाहीत. दॅट इज युनिकनेस. नॉर्वे इज व्हेरी चॅलेंजिंग इन टर्म्स ऑफ विंड. राहणं खूप महाग पण आहे, लोक पण खूप कमी आहेत. ह्या सगळ्यातून पण दिसायला खूपच सुंदर. एक रूट तर असा येतो ना शेवट, सेकंड लास्ट डे आणि लास्ट डे तुम्ही समुद्राला राऊंड अँड राऊंड अँड राऊंड 200-300 किलोमीटर चालवत, संपतच नाही ते. बट खूप छान असा एका साईडला समुद्र कधीच संपत नाही, आणि तुम्ही कंटिन्यू सर्कलमध्ये. मग तुम्हाला कुठेतरी एक छान चालवलेलं म्हणाल तर नॉर्वेमध्ये त्यांनी टनेल बनवलेत 3-4 मोठे मोठे, 4.5 किलोमीटर, 9 किलोमीटर, 6. त्यात एक टनेल असा आहे ना जो समुद्रात उतरतो, डाऊन, कम्प्लीट एकदम डाऊन. तो जाणवतं पण तुम्हाला की तुम्ही इतक्या फास्ट एकदम चालले, पण समुद्राच्या आत उतरता आणि अचानक असा एकदमच चालवत की तुम्हाला असं वाटेल अचानक कसं, पण तो सगळा तुम्हाला बघून ऐकून इतकं भारी वाटेल की तुम्ही समुद्रात उतरता आणि समुद्रातून वर. असा कुठला टनेल असतो जिथं सायकलवरून. सो दॅट इज सम युनिक काहीतरी एक्सपिरियन्स. अशा तिथे 5-6 टनेल आहेत जिथे तर समुद्र, म्हणजे मला खूप लोकांनी इथून जेव्हा रूट बघून विचारलं तेव्हा मला म्हणाले की अरे तिथं तर सगळा समुद्र दिसतोय, आकाशातनं नाही जाणार, बोटीतनं नाही जाणार, मग जाणार आहे कसं? तर हे समुद्राच्या आतून बनवलेले रस्ते. सो दॅट इज समथिंग युनिक. तो तुम्हाला ते ऐकून बघून मग भारी वाटतं. सो एव्हरी कंट्री हॅज युनिकनेस. पोलंडमधून तुम्ही एक वेगळं कुठली तरी फेरी पकडता, दॅट इज युनिकनेस. खूप ठिकाणी चॅलेंजिंग वेगळं म्हणाल तर लँग्वेज, कारण लोकल लोक असतात, हे विलेजेसमधून होतं खूप सारं. लोकल लोकांना लँग्वेज ते त्यांचीच येते फक्त, इंग्लिश पण खूप लोकांना येत नाही. सो ते ट्रान्सलेटरवर आता इझी झालं. ट्रान्सलेटरवर इझी आहे, पण पटकन विचारताना तुम्ही काय करणार असं करेपर्यंत समोरच्या पण घाईत असतात. खूप लोक बोलतील ना बोलतील हे पण असतात. आणि तुमचं जे आपण व्हेज असल्यानंतर युरोपमध्ये किंवा बाहेर कंट्रीत गेल्यावर आपल्याला जाम प्रॉब्लेम होता. आता मी एकदाच मलेशियाला गेलो तर माझे व्हेज खाण्याचे 2-4 दिवस जाम बाध्य झाले. तर तुम्ही ते एवढे दिवस 12-15 दिवस जे काय तुम्हाला लागले तेवढे दिवस तुमचं खाण्याचं कसं मॅनेज केलं? कोणाला सांगितलं तर विशेष वाटतं. मी जाताना इथून एकतर मी ट्राय करून भाज्या नेल्या होत्या, छोले वगैरेचे पॅकेट पण नेले होते. ते सगळे सामान माझ्याकडे लगेच लावायला जागा नसताना माझ्या पाठीवरच्या सॅकमध्ये होतं. एकदा म्युनिकच्या आधी जर्मनीमध्ये मी माझी बॅग विसरले. 20 किलोमीटर आल्यावर माझ्या लक्षात येईल तर मी माघारी जाऊन बॅग घेऊन आली. एवढं सगळं खाण्याचं मी विसरूच शकत नाही. सो भाज्या होत्या, भाज्या कॅरी केल्या होत्या मी ड्रायवाल्या. त्याच्यानंतर चटणी मी माझा इव्हेंट संपून माघारी इटलीला येईपर्यंत खाल्ली मी. 1 किलोभर चटणी नेली. आणि बाकीचं माझी मुलगी स्वीडनमध्ये होती आणि आमचा मोस्ट ऑफ पार्ट स्वीडन होता, त्यामुळं मी तिला व्हिडिओ कॉल करायचे. गेलं की यांच्या रूटमध्ये ना डेली तुम्ही 1 ते 2 वेळा कुठल्या तरी मोठ्या सिटीत पोहोचणार आणि तुमच्या समोर आजूबाजूला ना सुपर मार्केट येणार. मग माझ्यासाठी तेवढाच आधार. मग सुपर मार्केट कुठेही दिसू दे दिवसात पहिल्यांदा, दुसरं दिसेल म्हणून वाट नाही बघायची. जायचं, सामान भरायचं, लगेज वाढलं तरी चालेल. मग मी तिला कॉल करायचे की मी यातलं काय काय घेऊ शकते, कारण तिथं खूप साऱ्या गोष्टींमध्ये अंड असतं, खूप साऱ्या गोष्टी स्वीट असतात त्यांच्या. मला स्वीट अजिबातच नाही आवडत. सो तो पण मग मी तिला सांगायचे हे बघ. मग ती सांगायची अरे तू इथं जा, हे मिळेल, तिथं जा, ते मिळेल. मग ते ऑप्शन्स कॅरी करायचे. माझ्या ह्याच्यात मी रोज फोटो पण टाकायचे. माझे जे गिनीस रेकॉर्ड अटेम्प्टचे जे ग्रुप आहेत ना 2, ते लाईव्ह केले होते आणि त्याला नाव बदललं होतं आणि ते लोक फॉलोमध्ये होते. मग त्यांना की एक सायकलिस्टच्या नजरेतून युरोप काय असतो म्हणून मी डेली व्हिडिओ, लाईव्ह व्हिडिओ
व्हिडिओ शूट करून त्याची माहिती, मी काय खाते त्याचे फोटोज, मी काय बघते त्याचे फोटोज, सगळं करत होते. तिथल्या लोकांना तुम्ही विचारायचं, त्यांनी खूप छान पाहिलं. त्यांनी मला आल्यावर सांगितलं पण की आम्ही ना डेली तुझा सगळा जर्नी पाहत होतो. त्याच्यानंतर तर मला खूप छान, जेव्हा फॉरेस्टमध्ये प्राणी असे समोर दिसायला लागले, तिथले काळवीट, हरणं वगैरे, ससे, तर मी व्हिडिओ कॉल करून फॅमिली फ्रेंड्सना, अरे बघ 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 किती भारी दिसतंय, त्याचे व्हिडिओज हे खूप छान एन्जॉय केलं आणि सगळ्यांना दाखवायचे की अरे बघा. सो ते मला एक होतं ना, मग त्याच्यातून मला खाणं पिणं कसं मॅच करायचं ते कळलं. दुसरं आहे, माझ्या ह्याच्यात काय असायचं खाण्यामध्ये रोज, वेगवेगळ्या टाईपचा मल्टीग्रेन ब्रेड, एक बटर, एक जॅम, 2 फ्रूट, केळी आणि ॲपल मोस्टली, 2 एनर्जी ड्रिंक, संपलं, आणि कॅडबरी 2. हे माझं रोजचं जेवण. याच्यामध्ये फार काही व्हरायटी नाही. आणि एवढं मग मेंटली सांगितलं ना स्वतःला की यू विल सर्वाइव्ह विथ धिस, तर तुम्ही करू शकता. अदरवाईज मग रोज ब्रेड बोर होतं. मी ते एकदा मला मेंटली सांगितलं की मग नाही बोर झालं. सो फार ऑप्शन नाही आहेत व्हेज लोकांना, यू हॅव टू सर्वाइव्ह विथ दॅट ओनली. आणि त्याच्यात मग अशी चटणी स्प्रिंकल करायची आणि फ्लेवर आलाय मस्त म्हणून खायचं. हे जे वजन तुम्ही कॅरी करत होतात, तुमचे फ्रुट्स वगैरे किंवा सगळं टोटल लगेज किती होतं बाईकवर? 50 किलो, 20 किलो? नाही, आय थिंक 20 ते 25 किलो टोटल असेल. कारण स्लिपिंग बॅग घेतली होती तिथं. ते टेंट नव्हता नेला तुम्ही? नाही, मला खूप घेऊ वाटलेलं, पण तो बांधायचा कुठं हा प्रश्न. कारण ऑलरेडी ना सायकलवर सगळीकडे सगळं बांधून झालं होतं. पाठीवर सॅक होती आणि टेंटच्या किती नाही म्हणलं तरी थोडंसं मोठं असतं, त्याला बांधायला मला सारखं वाटायचं एक टेंट घेतला तर माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह. तर अशा दृष्टीने तुम्ही किती दिवसात ते पूर्ण केला ते 4000 किलोमीटर? याचा आहे त्यांनी 25 डेजचा, ॲक्च्युली 20 डेजचा नॉर्मल कट ऑफ आहे आणि एक्स्ट्रा टाइम त्यांनी दिलेला आहे 5 दिवस, असं 25 दिवस. मग आम्ही प्लॅन करून गेलो होतो त्याप्रमाणे, पण मी 20 दिवसाचा प्लॅन करून गेले होते. फार काही नाही, कारण माझ्या डोक्यातच होतं की आपण जातोय तर काही ना काहीतरी पाहायला पाहिजे. एवढ्या लांब परत थोडंच कोण जाणार आहे आपण पाहायला, तर हे पाहायला पाहिजे. तर माझं एक दिवस फेरी चुकली, एक दिवस रूट चुकले, ते म्हणलं तुम्हाला ते. हे सगळं मिळून जे 2 दिवस एक्स्ट्रा गेले तेच फक्त एक्स्ट्रा गेले, अदरवाईज 22 दिवसात कम्प्लीट झालं. हसत खेळत सगळं पाहत, ज्या ज्या सिटीमध्ये ते नेतात ना, दे आर मेकिंग शुअर की तुम्ही ती सिटी पाहावी, असं ते त्यांचा रूटच ठेवतात. तर मी म्युनिकला गेले, तिथं पाहिलं. सँटा विलेजला गेलो आम्ही, ते प्रॉपर आतून छान पाहिलं. मग बाकीच्या सिटींमध्ये पण जिथे जिथे कुठे कुठे छान होतं ना, ग्रॅनाला खूप छान म्युझियम आहे, ते पाहिलं आतून. सो हे सगळं, मग ते रस्त्यात काही छान दिसलं तर माघारी जाऊन पाहायचे. सो हे सगळं पाहत पाहत 22 दिवसात झालं. नंतर सर्टिफिकेट आणि मेडल असतं? काही नसतं मिळत त्यांचं. सगळ्यात महत्वाचं हेच आहे की जर ते तुम्हाला सर्टिफिकेट आणि मेडल, ज्या माणसाने 13-14 दिवसात फिनिश केलंय त्यालाही नाहीत देत, आणि ज्याने 20-25 दिवसात केलं त्यालाही फिनिश मेडल सर्टिफिकेट देत नाही. देन व्हाय? आरामातच बघूनच करूया. फक्त त्यांच्या साईटवर तुम्ही किती दिवसात फिनिश, पण तेवढं जाऊन कोणी नावं तेवढी शोधली तर. दुसरं, तुम्ही फिनिश किती लोकांनी गेला हा प्रश्न विचारला तर आम्ही चेक केलं आमचं संपल्यावर. 550 लोक रजिस्टर होते, साधारण 500 लोकांनी सुरुवात केली, 50 येऊ शकले नसतील. टोटल फिनिशिंग त्या दिवशी दिसत होतं ऑन रूट आणि संपलेले मिळून 229 नंबर. अर्ध्या लोकांनी सोडून. जर सुरू केलेल्या मधले, त्यातले युरोपियन मोस्टली, जर सुरू केलेल्या मधले 50% पण लोक फिनिश करत नाहीत, तर आपण वेगळ्या क्लायमॅटमधून, व्हेजिटेरियन, एवढ्या ऑड्स मधून, विदाऊट ट्रेनिंग 22 दिवसात फिनिश करतो, ते पण सगळं पाहत एन्जॉय करत, विथ होस्टिंग ऑफ 6 प्लेसेस, देन आय शुड बी हॅपी. नाहीतर माणसाला ना. आणि हे लाईफ टाईम एक्सपिरियन्स मिळतात तुम्हाला, वेगवेगळ्या देशात वेगवेगळ्या लोकांकडे राहायचं आणि त्यांचं कल्चर जवळून बघायचं, तर ही एक मोठी गोष्ट आहे. तर तुम्ही आता जे पण इव्हेंटला जाणार असतील ह्या, तर त्यांना तुम्ही काय सजेस्ट कराल की तुम्ही काय तयारी करा, आणि हा इव्हेंट करण्यासारखा आहे की नाही करण्यासारखा आहे त्याच्याबद्दल काय, म्हणजे नवीन जे जाणार असतील त्यांच्या? मला गेल्यानंतर समजलं की असे खूप सारे इव्हेंट आहेत तिकडे, शॉर्ट डिस्टन्स, लॉंग डिस्टन्स, खूप छान आहेत. बरोबर. सेल्फ सपोर्टेडमध्ये प्रॉपर प्लॅन केला तर फार खर्चिक पण नाही होणार. बरोबर. म्हणजे तुम्ही स्टेज अरेंज केले, फूड व्यवस्थित प्लॅन केलं, ट्रेनिंग केली, डेली त्याप्रमाणे केलं तर वेळ वाचवून छान करू शकाल.
मी आजपर्यंत 3 वेळा गेली आहे युरोपला. हां. त्यावेळी पाहिलेला आणि यावेळेचा युरोप खूप वेगळा होता. बरोबर. मला प्रचंड आवडला. मी आल्यानंतरही 3-4 दिवस ना झोपले तरी स्वप्न बघत होते. इकडून असं चाललंय, इकडून असं चाललंय. बरोबर. मी उठले तरी असं बघितलं, अरे आपण घरी पोहोचलोय. परत डोळे झाकायचे आणि परत स्वप्न बघायचे. सो इतकं सुंदर आहे ते सगळं. बरोबर. आणि सेफ आहे, कारण सायकलिंगसाठी सगळं वेगळं आहे. हो. इन टर्म्स ऑफ लोक तुम्हाला नाही येऊन दुबाडणार आहेत, नाही येऊन काही हिसकावून घेणार आहेत, बरोबर. काही नाहीये. बरोबर. थोडेफार चॅलेंजेस तर ते इथेही येतात. हो. तुम्ही कुठेही गेलेत तर प्लस मायनस. आणि जर चॅलेंज आले नाही तर कोणाला जायला आवडेल? मजा पण नाही त्याची. मजा पण नाही. बरोबर. सो हा इव्हेंट, याच्यासारखेच आणखी काही इव्हेंट आहेत ते करण्यासारखे, बरोबर. मस्ट डू. अँड असे इव्हेंट ॲक्च्युली भारतात पण ऑर्गनाईज करू शकतो. बरोबर. बरोबर. बट काही लोकांनी याच्यावर विचार करून करायला पाहिजे. म्हणजे लोक स्वस्तामध्ये भारत छान जमिनीवरून बघू शकतील. हो. आणि नेहमीच बिलीव्ह मी, सायकलवर बघितलेला तो रूट, तो देश किंवा तो स्टेट खूप वेगळा असतो. बरोबर. तो तुम्हाला कारनी कधीच नाही दिसणार. कधीच दिसणार नाही. बरोबर आहे. हे एकदम महत्त्वाचं बोललात. तर ह्या इव्हेंटमध्ये, हा जो इव्हेंट झाला त्याच्यात तुम्ही पूर्ण जगामध्ये 17व्या नंबरवर आहात असं मला कोणीतरी सांगितलं. असं कोणीतरी सांगितलं. आणि इंडियामध्ये 2nd नंबरवर. हां, भारतातून मला माहिती आहे. Second गेल्या number. वर्षी रेणू सिंगीनी केलं होतं. बरोबर. आणि त्यानंतर मी केलंय. बरोबर. फक्त मला माझ्यासाठी हे वाटतं बरोबर. की आय हॅव डन इट टोटली सोलो. हां. सो दॅट इज युनिकनेस. बरोबर. आणि हे तुमचं जे आत्ता तुमच्याशी आमचं बोलणं झालं आपलं, तर हे लोक बघतील आणि त्याच्यातून इन्स्पायर होऊन करतील, तर हीच गोष्ट महत्त्वाची आहे. आणि तुम्ही जे आत्तापर्यंत जे नॉलेज दिलं ते त्यांना फार उपयोगी पडेल, जे बघतील, पुढे सायकलिंगला जाणार असतील त्याच्यासाठी. तर हा तुमचा मोठेपणा आहे की तुम्ही पूर्णपणे संपूर्ण ओपन नॉलेज दिले लोकांना. नाही, इव्हन मी हे पण इथं सांगते, मी नेहमी सांगत आले, लोक कनेक्टही करतात. बरोबर. की 1 to 1 तर महिन्याला 10-20-25 लोक विचारतात की कसं करू, काय करू. पण यानंतरही लोक इंस्टाग्रामवरून शोधतात, कुठून तरी फेसबुकवरून, कुठून तरी न्यूजमधून, कुठल्या तरी ग्रुपवरून. माझं इंस्टाग्रामचं हँडल आहे द एक्स्ट्रीम लेडी. हे माझ्या मुलांनी ठेवलंय की मी काही पण करते म्हणून. तर तिथे तुम्हाला माझे कॉन्टॅक्ट नंबर आणि माझं मिळेल. तिथून तुम्ही कधी मला मेसेंजरवर मेसेजवर आपण डिस्क्रिप्शन मध्ये देऊया तुमचं इंस्टाग्रामचं हँडल आणि कॉन्टॅक्ट नंबर. खूप लोकांनी असं काहीतरी करावं आणि हे एन्जॉय करावं. बरोबर. तर मॅडम, तुम्ही वेळात वेळ काढून आपल्या चॅनलला मुलाखत दिलीत, तुमचे आणि तुमचे बहुमोल विचार आमच्याबरोबर शेअर केलेत. आणि तुमचे जे इन्स्पिरेशन आहे ते बरेच लोक घेतील आणि यापुढे तुमच्या इन्स्पिरेशनमुळे इव्हेंट करतील, लोक असे वेगवेगळे प्रकार करतील अशी आपण आशा करूया. आणि ही मुलाखत इथेच थांबूया. तुम्ही वेळात वेळ काढून माझ्याशी मुलाखत दिल्याबद्दल तुमचा धन्यवाद. आणि मला इथं बोलवलं आणि माझे सगळे अनुभव ऐकले याबद्दल नाही, आमचा प्लेजर आहे तो. इट्स माय प्लेजर की तुमच्यासारख्या एक अल्ट्रा लेडीबरोबर मला बसायला मिळालं, ही पण मोठी गोष्ट आहे. आणि तुमचे एक्सपिरियन्स ऐकायला मिळाले आम्हाला, याचा फार आनंद झाला आहे मला. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा भारत भ्रमंती. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.